सो हे गाइज वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक. सो फ्रेंड्स, MHT-CET 2021साठी महत्त्वाचे अपडेट्स असतील तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुमचे स्टडीजमध्ये जो प्लॅनिंग असेल तुमचा कशाप्रकारे करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला MHT-CET एक्झाम कधी होणार आहे हे खूप मोठं कन्फ्युजन असेल तर ते मोठं कन्फ्युजन नाही विद्यार्थी मित्रांनो. मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो की तुमची जी एक्झाम आहे ऑगस्टमध्ये होणे पॉसिबल तर नाहीच. आणि काही विद्यार्थी म्हणत असतील की ऑक्टोबरमध्ये किंवा ऑक्टोबर नंतर तुमची MHT-CET होणार, तर हे सुद्धा पॉसिबल नाही विद्यार्थी मित्रांनो. हा सप्टेंबर मंथ आहे, या सप्टेंबर मंथमध्येच तुमची MHT-CET एक्झाम होणार आहे. सर्व जर कंडिशन चांगली राहिली तर विद्यार्थी मित्रांनो MHT-CET सप्टेंबरमध्ये होणार आहे. तर बघा की विद्यार्थी मित्रांनो, आता MHT-CETसाठी तुम्ही स्टडी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग कशी करायची. आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला नसेल त्यांचा स्टडी प्लॅनिंग आता कशाप्रकारे करायचं. तर फुल ऑगस्ट मंथ तुमच्यासाठी आहे आणि सप्टेंबर महिन्यामधले सुद्धा काही 5 ते 10 तरी आपण दिवस कन्सिडर करू शकतो तुमच्याकडे आहेत. म्हणजेच 1 महिना 10 दिवस, म्हणजेच की टोटल तुमच्याकडे 35 ते 40 दिवस आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचा स्टडी करण्यासाठी. ओके, तर 35 ते 40 दिवस तुमच्यासाठी आहेत. आता कशाप्रकारे इथं प्लॅनिंग करायची. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट आहे तुमचा स्टडी. म्हणजेच की तुम्ही तुमच्यासाठी बेस्ट प्लॅनिंग कशी आहे, म्हणजेच तुम्हाला स्टडीसाठी तुम्ही कशाप्रकारे इथं टाईम देऊ शकता, डेली प्लॅनिंग करू शकता, हे खूप इम्पॉर्टंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं बघा. काही विद्यार्थ्यांचा PCM ग्रुप असेल, काही विद्यार्थ्यांचा PCB असेल किंवा PCMB असेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्स केमिस्ट्री या दोन्ही विद्यार्थ्यांना कॉमन सब्जेक्ट आहे. तर बघा फिजिक्ससाठी आणि केमिस्ट्रीसाठी कशाप्रकारे इथं प्लॅनिंग करायची. तर फिजिक्ससाठी तुम्हाला बघा की कोणताही विषय असो तुम्हाला टेक्स्टबुक रीड करणे मस्ट आहे. म्हणून फिजिक्ससाठी तुम्ही टेक्स्टबुक रीड करा विद्यार्थी मित्रांनो. आणि एव्हरी लाईन आता रीड करणे पॉसिबल होणार नाही आहे, कारण की 35 ते 40 दिवस तुमच्याकडे आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर जी इजी सब्जेक्ट असतील, इजी तिथं चॅप्टर असतील ते तुम्ही तिथं म्हणजेच की इजी सब्जेक्ट म्हणजे इजी चॅप्टर तुम्ही तिथं सर्वात अगोदर रीड करा, त्याचे MCQ सॉल्व करा विद्यार्थी मित्रांनो. तर हे बघा, सर्वात अगोदर इजी करा, नंतर ज्या सब्जेक्टला म्हणजेच की ज्या चॅप्टरला तिथं मॅक्सिमम वेटेज असेल तर ते चॅप्टर तुम्ही करा नंतर, पण अगोदर तुम्ही इजी करा. ओके, तर बघा इझी का करा, कारण की जर तुम्ही इझी करत गेले तर तुम्हाला एक मोशन येणार आहे स्टडीसाठी तुमच्या. जर तुम्ही एकदम डायरेक्टली हार्ड केलं तर तुम्ही तिथंच तुमचा स्टडी जे आहे काही विद्यार्थी सोडून देतील. म्हणून तुम्ही सुरुवातीला इझी करा, नंतर तुम्हाला अशा प्रकारे स्टडीची मोशन येणार आणि तुम्ही ज्या हार्ड सब्जेक्टसुद्धा लवकरात लवकर कवर करू शकता. तर हे झालं फिजिक्ससाठी विद्यार्थी मित्रांनो. फॉर्म्युले करा, टेक्स्टबुक रीड करा आणि तुमचं डेली MCQ सॉल्व करा. आता केमिस्ट्रीसाठी खूप विद्यार्थ्यांना केमिस्ट्री हा खूप हार्ड सब्जेक्ट वाटतो, पण विद्यार्थी मित्रांनो माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगतो केमिस्ट्री हा सर्वात इझी सब्जेक्ट आहे, कारण की जे स्टुडंट आहेत ते केमिस्ट्रीमध्ये सर्वात जास्त इथं स्कोर करत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे केमिस्ट्रीसाठी बघा, मी जे स्ट्रॅटेजी माझ्यासाठी अप्लाय केलेली होती ते तुम्हाला सांगतो की केमिस्ट्रीचे तुम्हाला बघा की डेली इथं MCQ सॉल्व करणे गरजेचं आहे. डेली MCQ जसे तुम्ही सॉल्व करतात तिथं काही रिपीटेड क्वेश्चन्स असतात विद्यार्थी मित्रांनो. ते रिपीटेड क्वेश्चन तुम्ही डेली सॉल्व करा, MCQ एव्हरी चॅप्टरचे इथं सॉल्व करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला केमिस्ट्रीची एव्हरी लाईन रीड करणे मस्ट आहे, कारण की एव्हरी लाईनमध्ये केमिस्ट्रीचा MCQ इथं तयार होत असतो. कारण की केमिस्ट्री जो हा सब्जेक्ट आहे इथं तुम्हाला थेअरी खूप जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून तुम्हाला थेअरी रीड करणे मस्ट आहे. नंतर फॉर्म्युलेसुद्धा आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते फॉर्म्युलेसुद्धा तुम्हाला इथं माहीत असणे खूप आवश्यक आहे. कारण की इथं बघा की थेअरीचे क्वेश्चन जास्त असतात, पण जे इथं प्रॉब्लेम सॉल्व करायचे असतात ते कमी असतात. पण तरीसुद्धा तुम्हाला फॉर्म्युले रीड करणे, आठवण ठेवणे हे खूप आवश्यक आहे. हे झालं केमिस्ट्रीसाठी. आणि इम्पॉर्टंट आहे आता तुमचं मॅथ्ससाठी सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला माहीत असेल की मी तुम्हाला सांगतो की फॉर्म्युले हे खूप इम्पॉर्टंट आहे. फॉर्म्युले तुम्ही आठवण करू नका विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व करा. प्रॉब्लेम सॉल्व करता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे फॉर्म्युले आहेत ते तुम्हाला आपोआप विद्यार्थी मित्रांनो आठवण येऊन जातील. तर अशा प्रकारे तुम्हाला मॅथ्ससाठी करायचं आहे. आणि जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत PYQs आहेत तर ते तुम्हाला तिथं सॉल्व करायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. PYQ खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण की PYQ मॅक्सिमम इथं रिपीट होत असतात एव्हरी इयर MHT-CETसाठी मी तुम्हाला सांगत आहे. आणि एक इम्पॉर्टंट तुम्हाला सांगायचं आहे, टेलिग्राम लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं तुम्ही जॉईन करा चॅनलला आपल्या. मी एक नवीन ग्रुप आता बनवणार आहे MHT-CETसाठी. तुम्हाला तिथं डेली तुमचे MCQ सेंड करणार आहे. मोस्ट इम्पॉर्टंट डेली तुम्हाला इथं
मी ग्रुपवरती सेंड करणार आहे, तुम्ही तिथं चॅटसुद्धा करू शकता. तर बघा मॅथ्ससाठी मी तुम्हाला सांगितलं प्रॉब्लेम सॉल्व करा, तुम्ही फॉर्म्युलेसुद्धा तुम्हाला तिथं आठवण येऊन जातील. तर आता राहिला विद्यार्थी मित्रांनो बायोलॉजी. तर बायोलॉजीचे विद्यार्थी असतील त्यांना मी सांगतो की तुम्ही जे आहे थेअरी जास्त म्हणजे इथं रीड करा आणि मॅक्सिमम MCQ सॉल्व करा. विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो, कोणताही सब्जेक्ट असो तुमचा PCMB, तुम्हाला मॅक्सिमम MCQ सॉल्व करणे खूप गरजेचं आहे. आणि आता तुमचा स्कोर कसा इम्प्रूव्हमेंट होईल हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे आहे PYQ खूप इम्पॉर्टंट आहे. PYQ जर तुम्ही केले तर मॅक्सिमम क्वेश्चन तुम्हाला जे एक्झाममध्ये येतील ते खूप म्हणजे रिपीटेड तुम्हाला असं वाटेल की आपण हे रीड केलेले आहेत, तुम्हाला ॲन्सर त्याचं इझिली येणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो PYQ तुम्ही करा. एव्हरी डे तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व करणे, 2 दिवसातून एक क्वेश्चन पेपर जर तुम्ही सॉल्व केला खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता मी तुम्हाला सांगत आहे, जर तुम्ही आतापासून अप्लाय केलं तर खूप छान होईल विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही नंतर एक्झाम झाल्यानंतर जर असं म्हटलं की आपण करायला पाहिजे होतं, तर तेव्हा तुम्हाला आठवण येईल की मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही एव्हरी डे किंवा 1-2 दिवसांनी तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व करा. हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ओके, तर हे तुमची डेली आता प्लॅनिंग झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही आता टार्गेट ठेवा की 35 ते 40 दिवस तुमच्याकडे आहेत तुमचा स्टडी करण्यासाठी. तर अशा प्रकारचा तुमचा स्टडी तुम्ही कंप्लीट करून विद्यार्थी मित्रांनो नक्कीच तुम्ही चांगला स्कोर तुमचा आणू शकता. फक्त तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे आजपासून अप्लाय करा. आज 1 ऑगस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. टार्गेट ठेवा 30 ते 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला पूर्णपणे तुमचा इथं स्टडी झालेला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. मॅक्सिमम स्कोर तुम्ही आणला पाहिजे MHT-CETमध्ये. तर फ्रेंड्स, बेस्ट ऑफ लक फॉर युअर स्टडी. आणि तुमच्या एक्झामबद्दल काही इम्पॉर्टंट अपडेट आल्या तर मी तुम्हाला नक्की सांगणार. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.